समीरने दरवाजाचं कुलूप उघडलं तेव्हा रात्रीचे 11 वाजले होते. त्याने दार आत तोडलं. तसा भस्कन अंधार अंगावर आला. काही क्षण तसेच गेले. त्याने खिशातून मोबाईल काढला, टॉर्च ऑन केला. टॉर्चच्या प्रकाशात आतील वातावरण अधिक रहस्यमय गूढ वाटू लागलं. यापेक्षा अंधार बरा, त्याच्या मनात आलं. आत जावं की नाही, मन द्विधा अवस्थेत अडकलं. मग आता रात्री जाणार तरी कुठं? इथं आपल्याला कोणी ओळखतही नाही. गाडी जर वेळेत पोहोचली असती तर संध्याकाळपर्यंत इथे पोहोचलो असतो. पण आता कुठं जाणार? नकळत पाऊल पुढे पडलं. त्याने विरोध केला नाही. रिकामे जागे टॉर्च मारण्यापेक्षा भिंतीवर मारावा, पण भिंत तर दिसली पाहिजे. तो आत जाऊन डाव्या बाजूला उभा. डाव्या हाताने चाचपडत भिंतीचा अंदाज घेतला. जशी भिंत आता लागली तसा त्याने टॉर्च तिकडे मारला. काही अंतरावर स्विच बोर्ड होता. त्याने पटकन लाईटची सर्व बटणं दाबून दिली. पण एका अमेंडमेंटच्या बल्ब व्यतिरिक्त काहीच पेटलं नाही. आणि त्या पिवळ्याच्या प्रकाशात त्या खोलीचं, त्या घराचं वातावरण अधिकच गूढ वाटायला लागलं. आता बाकीच्या खोल्यांमधला अंधार अंगावरायला लागला. दिवसभराच्या प्रवासाने समीर आधीच थकला होता. भूक होती, पण इथलं वातावरण पाहून ती मरून गेली. आणि त्या झोपही आवडत नव्हती. आधी झोप काढू, मग सकाळी बघू काय करायचं ते. त्याने खोलीत नजर फिरवली. एका कोपऱ्यात केरसुणी ठेवलेली होती. त्याने केरसुणी घेतली व सर्व खोली झाडायला लागला. पण त्या धुईने हैराण झाला, खोकलायला लागला. वैतागून त्याने केरसुणी फेकली आणि बॅगमधून पाण्याची बाटली काढली. दोन घोट पाणी पिलं, बाटली ठेवली, एक चादर काढली बॅगेतून, खाटेवर टाकली, दरवाजा बंद केला व येऊन खाटीवर बूड टेकलं. इथे झोप लागेल आपल्याला, या अशा ठिकाणी का आलो आपण? मन भूत का ठरवलं तसा तो खाटीवर आडवा झाला. हातांची उशी करून एका कुशीवर वळाला. समोरचा एक दरवाजा किंचित उघडा होता व आतून दुसरा प्रकाश बाहेर येत होता. समीरने झोपायचा प्रयत्न केला, पण लक्ष सारखं विचलित होत होतं. तो नायलाने उठला व समोरने दार बंद केलं. तसं दुसरी खोली दिसली, मग तिसरी. अरे, अशा किती खोल्या आहेत इथं? आणि प्रकाश तरी कुठून येतोय? मरू दे, सकाळी बघू. तो खाटीवर येऊन आडवा झाला. लाईट अंधूक जळत राहिला आणि समीरला झोप लागली. दांडकण काहीतरी पडल्याचा आवाज झाला. तसा समीर ओढून उठला. कोण आहे? भांड्याचा नाद बराच वेळ वातावरणात घुमत राहिला. नंतर शांतता झाली. समीरने आवाजाच्या दिशेने बघितलं होतं. आवाज त्या समोरच्या खोलीतून आला होता आणि आता तो दरवाजा उघडा होता. आपण तर दार बंद केलं होतं, मग कुणी उघडलं? इथं आपल्याशिवाय कुणी आहे का? नाही, शक्य नाही. पण असलं तर? तो उठला आणि त्या दरवाजाकडे सरकला. मोबाईलचा टॉर्च ऑन करण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. तो ऑन झाला नाही. त्याने मोबाईल खाटीवर फेकला आणि पुढे सरकला. कोण आहे? मी विचारतोय, कोण आहे इथं? उत्तर मिळालं नाही. तो दारात जाऊन उभा राहिला. उभा का राहिला? स्तब्ध झाला, गारठला. आत अंधुक प्रकाश होता. कुठून येत होता कोणास ठाऊक. खोलीत भरपूर सामान पडलेलं होतं. अनावश्यक सामान, अडगळीची खोली आणि समोरच्या भिंतीला टेकून एक बाई खाली मान घालून बसली होती. आणि एक माणूस जोर जोरात तिच्याशी बोलत होता, तवातवाने. पण त्याचा आवाज समीरपर्यंत पोहोचत नव्हता. कोण आहे? आणि एवढ्या रात्री ते काय करताय? तसं त्या माणसाने समोर बघितलं. तो समोरच्या दिशेने हातवारे करून बोलायला लागला, पण शब्द समीरपर्यंत पोहोचत नव्हते.
तो माणूस उठला, तावातावाने समीरवर धावून आला. हे एवढं क्षणात घडलं की समीरला सावरायला संधी मिळाली नाही, पण ती व्यक्ती त्याच्यावर न आदळता त्याच्या शरीरातून आरपार गेले आणि पाठीमागे दार खाडकन बंद झालं. हे उघड उघड, समीर दार ठोकत राहिला, पण व्यर्थ, दार उघडलंच नाही. ती बाई तशीच खाली मान घालून बसून होती आणि अचानक कुठून तरी एक लहान मूल धावत आलं. आई उठ ना, आई ए आई उठ ना, दादा आला बघ, आपला दादा आला. त्या बाईने हळूच मान वर केले, समीरची पायाखालची जमीन सरकली. आई आणि इथे काय करते, तो माणूस कोण होता आणि हा मला दादा म्हणणारा आहे तरी कोण? समीर बाळा वाचव रे, मला वाचव रे, नाहीतर हे मला मारून टाकतील. ती बाई रडायला लागली. भीषण, अगदी भीषण रुदन होतं ते. समीरला ते रडणं सहज म्हणू शक्य नव्हतं. त्याने कानावर हात ठेवले, गच्च दाबले. आपली आई इथे कशी येईल, ती तर गावाला आहे. त्याला अचानक आवाज येणं बंद झालं. त्याने कानही उघडले आणि डोळेही. भयान शांतता, समोर कोणी नव्हतं, न ते मूल. समीर मागे वळाला, दरवाजा उघडा होता. बाहेर आला, खाटेवर बसला, विचार करत भूतकाळातील घटनांचा आणि कानावर आवाज आला, दादा. कोपऱ्यात एक लहान मूल बसलं होतं, आता ते त्याच्या दिशेने येत होतं. Thank you.